नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं AS डायनामाइटमध्ये. सो गाईज, आज आपण आपला फोटो टाकून आपल्या नावाचा लोगो कसा बनवू शकतो हे आपण शिकणार आहोत. सो चला स्टार्ट करू. सगळ्यात पहिलं PicsArt ओपन करा. नंतर बॅकग्राऊंड घ्या व्हाईटवालं. ॲड फोटो. कसा करायचा माझा मस्त व्हिडिओ त्यावरती बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट सिलेक्ट करा. सॉफ्ट लाईटवरती क्लिक करा. आता तयार झाला आपल्या नावाचा लोगो.